आणि 40-35-17 येलो आणि त्यावेळा पारशे गावातले आमचे खूपशे जे भाव असले ते संभ्रमित झाले की हे काय कित्याक लागून नंबर बदललो. त्यावेळेला आम्ही गावाचे पंच मेंबर म्हणून आम्ही त्यांना भेट दिलो आणि सांगले की तुम्ही भिवपाची गरज ना. आम्ही सांगले आम्ही याची सखोल चौकशी करता आणि कित्याक हो नंबर बदललो हे आम्ही शोधून काढता. त्याप्रमाणे आम्ही तातडीन याचा ठराव घेतलो आणि सोमारा 3 तारखेक आम्ही सगळी पंचायत बॉडी पणजे गेली. पणजे वचून आम्ही आमचं निवेदन त्यांच्याकडे दिला आणि त्यावेळा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगला की आमचो पिनकोड तुम्ही कित्याक बदलला इतक्या वर्षाचो. तर त्यावेळा त्यांनी सांगला आम्ही तुमचंच बदलून ना, आम्ही पेडणे तालुक्यात 3 गावांचे पिनकोड बदललेले असतात. 5 वर्षांत सगळं रेग्युलर जाताला, सगळ्या सारख्या जाताला. म्हणजे 5 वर्षांत जे आम्ही त्रास काडटलो ते त्रास तुम्ही इमेजिन करा. आज पिनकोड चेंज झालो, फाल्यां जर बँकेत आधार कार्ड मागला, आधार कार्डात बँकवाले सांगताले आधार कार्ड पहिले अपडेट कर. हे जे आता आधार कार्ड अपडेट करता, आधार कार्ड काल मी पंचायतीन कॅम्प घेतलो, कितके लोक येले. आता रेग्युलर जर खंय चेंजिंग जाता जाल्यार पेडण्या हेचे बस स्टँडाचेर लोक कितके घेतात दिसा 12 ना 15. म्हणजे जस्ट इमेजिन करा, एक नंबर बदलपाक कितको त्रास जातलो आमकां. त्याच्या खातीर तुम्ही सगळ्यांनी म्हाका दिसता हेजेर सिरियस जावपाची गरज आसा. मागीर तेजेर कितके सिरियस जालो जाल्यार काय फरक पडचो ना.